नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मटकीची मिसळ बनवूया। त्यासाठी बघा आपण इथे मटकी घेतले, मोड आलेली। हे पहा, छान मोड आलेले आहे आणि भरपूर हेल्दी रेसिपी आहे। इथे आपण 2 बटाटे त्याची सालं काढून या प्रकारे फोडी करून घेतलेले आहे। आता सुरुवातीला आपण ह्याला एका कुकरमध्ये घालूया। इथे आपण कुकर घेतलाय, त्यामध्ये आपण मटकी घालूया। बटाट्याच्या फोडी घेतल्यात ते घालून घेऊया। आपण ह्याला 2 शिट्ट्या करून घेणार आहोत। आता आपण ह्यामध्ये 2 ग्लास इतकं पाणी घालूया। चिमूटभर हळद, चवीप्रमाणे मीठ। कुकरचं झाकण लावून आपण याला 2 शिट्ट्या काढून घेऊया। आपल्या 2 शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया। इथे आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले। हे पहा, या प्रकारे। इथे आपण 10-12 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलाय, थोडासा आल्याचा तुकडा। इथे आपण 2 चमचे धने घेतले, त्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर बडीशेप घातले आणि इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या। आता आपण हे सर्व थोड्याशा तेलामध्ये परतवून घेऊया। इथे कढई गरम झाले, त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालूया। एक छोटा चमचा तेल, आणि कांदा परतवून घेऊया। छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे लालसर। या ठिकाणी आपला कांदा बघा छान लालसर होत आलाय। आता आपण खोबऱ्याचे तुकडे घालूया, लसणीच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे। आणि भाजून घेऊया। 2-3 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, खोबरं लालसर होईपर्यंत। आपला कांदा खोबरं बघा छान परतून झालंय आणि छान लालसर झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि ह्यामध्ये धने आणि बडीशेप घालूया, हिरवी मिरची घालूया आणि थोडंसं मिनिटभर परतवून ह्याला थंड करून बारीक असं वाटून घेऊया। हे पहा, या पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलंय बारीक। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। चला मग आता सुरुवात करूया। इथे आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे, आपण चेक करूया मटकी शिजले का। हे पहा, छान आपली मटकी आहे। बटाटा बघूया। हे पहा, बटाटाही छान नरम झालेला आहे। आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया। ह्यातलं पाणी आपण वेगळं काढूया आणि मटकी आणि बटाटा एका भांड्यात काढूया। हे पहा, या पद्धतीने। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे टोप छान गरम झालंय, त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल ओतूया। तेल आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे तरी छान येते। तेल पहा गरम झालंय, त्यामध्ये आपण तेजपत्त्याची पानं घालतोय।
आता तरी येण्यासाठी आपण मालवणी मसाला घालूया तेलामध्ये 2 चमचे, याच्याने छान तरी येते। थोडंसं परतवून घेऊया आणि लगेच आपण जे वाटण तयार करून घेतलंय कांदा खोबऱ्याचं ते घालून घेऊया। आणि छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया। एक 2-3 मिनिटं आपल्याला परतवायचं आहे, म्हणजे छान तेल सुटलं जाईल आणि तरी छान येईल। हे पहा, छान तेल सुटायला सुरुवात झाली वाटणाला आपल्या। आता आपण उकळलेली मटकी घालूया। जे आपण बटाटे उकडून घेतलेले त्यातल्या आपण फोडी करून घेतलंय, हे बघा मोठेच फोडी ठेवल्यात, तेही घालून घेऊया आणि छान एकजीव करून घेऊया। एकदा फिरवून घेऊया। हे पहा, मटकीला आणि बटाट्याला छान आपला मसाला लागलेला आहे। आता आपण जे मटकीचं पाणी आपण वेगळं काढून ठेवलेलं ते घालून घेऊया। एकजीव करूया। आता आपण चवीनुसार मीठ घालूया। आपण मटकी उकळताना मीठ घातलंय, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे। आणि पाव चमचा गरम मसाला घालूया। एकदा छान मिक्स करून घेऊया आणि याला 5 मिनिटं छान उकळ काढून घेऊया, म्हणजे आपली मिसळ तयार होईल। इथे 5 मिनिटं आपण उकळ काढून घेतले, तरी बघा खूप छान आले। आता आपण कोथिंबीर घालूया। छान मिक्स करूया आणि आता आपण गॅस बंद करूया। आजची आपली मोड आलेल्या मटकीची मिसळ आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।